माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते। आज मी तुम्हाला आमच्याकडचे धपाटे, तळून केलेले धपाटे आणि ना एक ठिकाणी त्याला तिखट पुऱ्या सुद्धा म्हणतात, ते मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने। जरी तुम्ही तुमच्या घरात अशा पद्धतीने करत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा। आणि चला तर पाहूया माझ्या रेसिपीला तयार। हे बघा, मी आता इथं मिरच्या भाजायला घेतलेल्या आहे। हे बघा, तेल लावून भाजत आहे मी मिरच्या। आणि हे बघा, इथं पालक घेतलेले आहे। माझ्याकडे पालक आहे म्हणून मी पालक घेतलेले आहे, जरी पालक नाही घातला तरी चालते। आणि इथे मी लसूण घेतलेलं आहे, एवढं लसूण घेतलेलं आहे। आणि इथं कोथिंबीर आहे, आणि ना इथं ना तीळ आहे, आणि ना इथं ओवा आहे, मीठ आहे, आणि हळद घालणार आहे आपण। आणि प्रथम आपण मिक्सरला हे मिरच्या आणि ओवा आणि लसूण हे सगळं आणि ना पालक हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया, मग तुम्हाला दाखवते मी। हे बघा, अशा प्रकारे आपले मिरच्या भाजून झाले। आता मी काढते ते एका प्लेटमध्ये काढते, आणि ह्याच्यावर खाण्यासाठी उसळ कुठली करणार आहे ते दाखवणार आहे तुम्हाला। हे पहा, तेच मग कढई मी ह्याच्यावर ठेवणार आहे। आता ह्यात तेल घालणार आहे, पाहू शकता मी एवढं तेल घालते। तर आपण ही साईडला ठेवूया। चिना मसाला, हे पहा मसाला काढलेला मी सकाळी भिजवून ठेवलेलं आहे। आता हे काळ्या वाटाण्याची भाजी करणार आहे मी, पाहू शकता छान असं हे झालेलं आहे मऊ। आता आपण आहे ना कढईत तेल घातलेलं आहे। आता आपण त्याला फोडणीला हे बघा कांदा घालणार आहे। पाहू शकता कांदा घातलेला आहे ह्यात। कांदा घालून झाल्यानंतर आता आपण जरा कांदा लालसर झाले की आपण आहे ना त्यात टोमॅटो घालूया। अशा प्रकारे मी आता टोमॅटो घातलेला आहे यात। आता हळद घालूया। चांगलं असं हे करून घेऊया, मग ह्यात आपण तिखट घालूया। तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट घाला। मी 3 चमचे तिखट घालते। मी 3 चमचे तिखट घातलेले यात, पाहू शकता तुम्ही। आता पूर्ण कांदा टोमॅटो मऊ झाले की नाही, मग आपण आहे ना त्यात जरासा मसाला घालूया। मसाला म्हणजे हे काय माझं खोबरं, टोमॅटो, आलं लसणाचं पेस्ट ह्या सगळं मिक्स आहे। हे 1-2 चमचे घालूया त्यात। आता आपण एक फिरवून घेऊया कांदे वरती आपलं। आपण आता काळे वाटाणे की नाही ते घालूया। आपल्या पराठ्यामध्ये म्हणा, नाहीतर धपाट्यामध्ये अशी काळ्या वाटाण्याची भाजी, नाहीतर आपले हरभरा असतात गावरान हरभरा, त्याची भाजी सुद्धा केली तरी छान होते। पाहू शकता आपण मीठ घालूया चवीप्रमाणे। आता थोडं पाणी घालून आपण शिजवून घेऊया, व्यवस्थित असं हे करून घ्या। मी आता ह्यात पाणी घालते आणि वापरून घेते चांगलं। आता वापरल्यानंतर तुम्हाला दाखवते मी भाजी कशी झाली ते। पाहू शकता आता मी पालक धुवून स्वच्छ घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये टाकलेलं आहे। आता हे सुद्धा घालूया आपण, मिरच्या भाजलेल्या ते सुद्धा त्यात टाकून घेऊया। आणि लसूण घालूया। हे बघा, लसूण एवढं लसूण घेतलेलं आहे मी। कोथिंबीर टाकूया त्यात। हे बघा,
हे कोथिंबीर. आता ओवा हे बघा, ओवा घालणार आहे आता. मी एवढं सगळं ओवा घालणार आहे. आता मीठ घालूया त्यात. हे पहा, आता यात थोडं मीठ घालूया आणि चवीप्रमाणे परत घालूया त्यात मीठ आणि जरासा हळद घालूया. कसं पालक घातल्यामुळे ग्रीन ग्रीन कलर मस्त येते त्याला. आणि पोरं पालक खात नसले तरी अशा प्रकारे करून घालायचं पोरांना. आता हे बघा, आता मी हे मिक्सर लावून झाल्यावर तुम्हाला दाखवते अशा प्रकारे. हे पहा, आता आपली भाजी अशी तयार आहे मस्तपैकी खमंग असं. आता आपण पीठ मळून घेऊया पुऱ्यांसाठी. हे बघा, मी इथं एवढं गहू घेतले, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं बेसनाचं पीठ आहे आणि इथं तांदळाचं पीठ आहे, इथं ज्वारीचं पीठ आहे, इथं बाजरीचं पीठ आहे, हे आपलं नाचणीचं पीठ आहे. हे आता आपण सगळे ह्यात मिक्स करून घेऊया. मुलांना पौष्टिक असे करून घालायचे असले तर असं करून घालू शकताय तुम्ही, कारण पौष्टिक भरपूर आहे यात. पालक सुद्धा आहे आणि पूर्ण सगळे पिठं मिक्स आहे त्यात अशा प्रकारे. आणि आपण आता ह्यात तीळ घालून घेऊया. पाहू शकता, हे बघा तीळ मी मगाशी दाखवलेले की नाही तीळ, अशा प्रकारे तीळ घालून घेऊया. आणि आता मीठ घालून घेऊया. आपण त्याच ह्याच्यावर मिक्सरला लावलेलं आहे मीठ, तरी सुद्धा अजून जरासं घालूया आपण चवीप्रमाणे. आपापल्या चवीप्रमाणे घालू शकताय. आता आपण अशा प्रकारे झालेले. आता आपण त्यात मिक्स करून घेऊया. हे आधी पहिला असं सगळं मिक्स करून घेऊया. हे पाहू शकता सगळं. आणि चवीला सुद्धा होते. हे दह्याबरोबर आपण खाऊ शकतोय, त्यामुळं सॉसबरोबर खाऊ शकतोय. नाहीतर आपली चटणी करायची मस्तपैकी, टोमॅटो चटणी, आणि त्यात घालायचं. आता अशा प्रकारे हे घालून घेऊया. अगदी सोपी अशी रेसिपी, पोरांना नाश्त्याला वगैरे करून देण्यासाठी चांगले. आता मी हे मळून झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. साधं आपलं नॉर्मल पाणी घ्यायचंय. हे बघा, असं पाणी आता मळून घेऊया. हे पहा, मी असं गोळा घेतलेला आहे. हे बघा, असं मळून घेतलं. पसरवून घ्यायचं असं करू शकतो. अशा प्रकारे ते करून घ्यायचं. त्याच्यावर आम्ही तेल तापत ठेवलेलं आहे, पाहू शकता. तेला सोडूया, तेल तापले की नाही काय. अशा प्रकारे आणि एक करून घ्यायचं आपण. करू शकता. खूप छान लागतात हे. जरी आपण चिकन मटणाबरोबर सुद्धा खाल्लं तरी चालतं. हे कोंबडी वडे टाईप असतात, हे आमचे वडे असतात. धपाटा आमच्या इकडं नागपंचमीला वगैरे असे धपाटे करून खातात. तुमच्या इकडं तुम्ही कसे धपाटे करता आम्हाला नक्की कळवा. ते पहा, असं करेल. जेणेकरून पोरांना पौष्टिक पण असायला पाहिजे आणि चवीला पण लागायला पाहिजे असं.
प्रकारे आपलं कसं टुम्म फुगलंय बघा पुरी. हे बघा, अशा प्रकारे असं काढून घेते हे. तुम्हाला दाखवते एक प्रकारे करून घ्यायचं. हे बघा फिरवत छान असं हे करायचं. पुरेला छान असं टुम्म फुगून द्यायचं त्याला. हे पाहू शकता, वास पण मस्त तयार आलाय, सुगंध मस्त तयार आलाय. पाहू शकता कसं ग्रीन ग्रीन आपल्या पुऱ्या झाल्यात. नक्की नक्की ट्राय करून बघा तुम्ही घरात. पाहू शकता आता तुम्हाला हे मी सर्व करून दाखवते. हे पहा तर आमचे तिखट पुऱ्या तयार आहेत. पाहू शकताय तुम्ही किती सुंदर किती छान झाले आहेत ते. आणि आता माझी मुलगी खाऊन बघणार आहे कसे झाले ते सांगते. थांबा मी तिला देते. खूपच छान झालेल्या आहेत पुऱ्या. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करूनही पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहू तुम्हाला. आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि कुठली कुठली रेसिपी करून दाखवूया. तोपर्यंत बाय बाय. भेटूया नेक्स्ट डे. बाय बाय.